नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. ही RX135 आहे. तिचा इंजिनमध्ये आवाज पण आहे आणि थर्ड गिअर म्हणजे तिसरा गिअरमध्ये पण तिला आवाज येतो आहे. तिसरा गिअर म्हणजे आवाज करते भरपूर, चालतच नाही आहे, पूर्ण स्लीप होते. तर त्यासाठी तिचं पूर्ण इंजिन आपल्याला ओपन करावं लागणार आहे आणि मग बघूयात. आणि तिचं दुसरं पण काही काम असेल तर ते पण पूर्ण फुल इंजिन रिस्टोर करणार आहे. तिचं ही RX135 132cc आहे. तर बघूयात. आता सर्वात पहिलं आपण तिची एक टेस्ट ड्राईव्ह घेऊयात, चालून बघूयात. चालून बघितल्यानंतर ना आणि तिला नक्की तिसऱ्या गिअरला काय प्रॉब्लेम येते आपण ते बघूयात पहिलं चालून. तर आता हे बघा, तिसरा गिअर टाकल्यानंतर फक्त स्किट होते, फक्त आवाज होते कडकड. आणि गिअर काही पडत नाही तिसरा, फक्त सेकंड गिअर आणि फोर्थ गिअर तोच चालतो. थर्ड गिअरमध्ये आवाज बिलकुल येत नाही, नुसता फक्त तिसऱ्या गिअरला आवाज करते, गिअर पडत नाही. तर तिचं इंजिन आपण ओपन करूयात आणि बघूयात आता काय. तर आता इंजिन खोलून घेऊयात आपण तिचं, बघूयात खोलून.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता इंजिन खोलून झालेलं आहे आपलं. तर बघूयात त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम आहे अजून, ते काढून बघूयात. हा क्रँक आहे, याला कनेक्टिंगला प्ले आला आहे, तो पण आता रिपेअर करून घेऊयात आपण. ही गिअर ना आले, ही पण घासली गेली आहे. आणि हा 3 नंबरचा गिअर, थर्ड गिअर, हा पण खराब झाला आहे. त्याच्यामुळं गिअर कसं सटकत होता गाडीचा.